भाजपाचे नेते नारायण राणे यांचा जन आश्रय यात्रा म्हणून एक आंदोलन स्वरूपात त्यांचा एक मोर्चा म्हणा जनजागृती म्हणा असा एक मोर्चा कोकणामध्ये होता आणि त्या अनुषंगाने नारायण राणेंनी आमचे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांबद्दल अपशब्द काढले होते. आता आपल्याला माहिती आहे की या संपूर्ण कोकणामध्ये म्हणा की आमच्या सर्वांच्यामध्ये म्हणा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार झालेले आहेत आणि आमचे पक्षप्रमुखांना अशा तऱ्हेचं वक्तव्य कोणी केल्यानंतर आमचा शिवसैनिक हा गप्प बसू शकत नाही आणि त्यावेळेला आमच्या सैनिकांच्या त्या भावना होत्या तो उद्रेक होता आणि आम्ही त्यावेळेला या ठिकाणी यात्रा यायच्या आधी त्यांनी काही या ठिकाणी पोस्टर म्हणा अन्य काही गोष्टी केल्या होत्या असतील म्हणा पण आमच्या भावना त्या उफावून आल्या आणि त्यावेळेला आमच्या ती कृती घडली अशा तऱ्हेचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आरोपी आमच्याबद्दल आरोप लावलेले आहेत पण त्यावेळेच्या काळातल्या त्या भावना निश्चितपणे आमच्या होत्या. आरोप दाखवण केले गेले आम्हाला कोर्टामध्ये आणलं गेलं त्यावेळेला जामीन झाला आणि वर्षभराच्या कालखंडामध्ये ही केस चालून आज त्यांच्याकडे कोणताही पुरावा नाही आणि पुरावा अभावी त्यावेळेला नसले पुरावे नसल्यामुळे आम्हाला न्यायालयाने निर्दोषपणे आज या ठिकाणी आमची मुक्तता केलेली आहे. मी न्यायदेवतेचा आमचा विश्वास आहे न्यायदेवतेला इथून नम्रपणे आम्ही नमस्कार करतो आणि निश्चितपणे जनहितासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्याचा संकल्प आम्ही सर्व मंडळीने सोडलेला आहे आणि शिवसेना म्हणून या ठिकाणी निश्चितपणे आम्ही ठामपणे आहोत. आधी शिवसेना ही मर्दांची शिवसेना आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे संस्कार आमच्या सर्वांवरती झालेले आहेत आणि बाळासाहेबांच्या संस्कारामध्ये नारायण राणे घडले मोठे झाले नाव रूपाला आले. नारायण राणे हे नाव कोणाला माहिती नव्हतं पण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळा ठाकरेंच्या आशीर्वादाने शिवसेनेमुळे त्यांचं नाव ह्या संपूर्ण जनतेला माहिती झाले म्हणून नारायण राणेंना कोणाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. ह्या शिवसेनेमध्ये मर्दांगी आहे मर्द आहेत निश्चितपणे आम्ही समर्थ आहोत पण शिवसेनेच्या उपनेत्या म्हणून सुषमा आंध्रेने ते वाक्य दिलं असेल बोलले असतील परंतु निश्चितपणे नारायण राणेंना विसर पडलेला आहे शिवसेनेचा आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही शंड नाही आम्ही शिवसैनिक या ठिकाणी ठामपणे आहोत. भविष्यातल्या येणाऱ्या प्रत्येक समस्येला आणि प्रत्येक प्रश्नाला उत्तरची ताकद आमच्यामध्ये आहे. हिंमत असेल तर नारायण राणे असतील त्यांची पिळावळ असेल कोणी असेल तर आम्हाला भिडावं अशा तरी आमचं जाहीरपणे त्यांना आव्हान आहे. मातोश्रीवरती खोक्यापासून जे काम आम्ही करत होतो असं थेट वक्तव्य काल नारायण राणे केलेलं आहे. दुर्दैव आहे की ज्या चार शब्द शिवसेनेमुळे नारायण राणे मोठे झाले त्याच्या असलेल्या आमच्या ह्या मातोश्रीच्या असलेल्या ह्या देवाऱ्यातल्या दैवताबद्दल असल्याचं वक्तव्य हा चुकीचं आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये निश्चितपणे जनता त्यांना जागा दाखवेल असं माझं मत आहे. सर एक मुख्य मुद्दा असा आहे किंवा विधानाची चर्चा चालू होती गुलाबराव पाटलांच्या. गुलाबराव पाटील म्हणाले असं म्हणाले की ज्या ताटात खडलं गद्दारी करण्याची आमची संस्कृती नाही. नेमकं गुलाबराव पाटलांना काय सुचवायचं? गुलाबराव पाटील कोण होते हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता आहे का? वंदने शिवसेना पण बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ते शिवसैनिकापासून मोठ्या पदापर्यंत पोहोचले आणि शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आणि त्याच्या आधीच्या सुद्धा मंत्रिमंडळामध्ये तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये सुद्धा त्यांना जे मंत्रिपद मिळालं ते चार शब्द शिवसेनेमुळे मिळालेलं आहे म्हणून त्यांनी शिवसेनेला अशा तऱ्हेचे वल्गना करून उचू नये. भविष्यातला शिवसैनिक त्यांना जागा दाखवून देईल हा त्यांचा मला इशारा आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.